हाय हॅलो नमस्कार, मी रेश्मा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. गुड मॉर्निंग. गावाकडची धुक्यातील सकाळ, पक्ष्यांचा किलबिलाट, कोंबडा आरवण्याचा आवाज, गावची मजाच काही वेगळी असते. आता आम्ही आलोय नदीला कपडे धुण्यासाठी, मी आणि मम्मी. गावाकडे असेच नदीवर कपडे धुण्यासाठी सगळेच जातात. खूप मजा येते नदीवर गेल्यावर. इथे आमचे कपडे झालेले आहेत धुवून. चाललोय घरी आता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.